Hello guys, I am Tejasvi Kueskar and today's recipe बैंगन का भरता, वांग्याचं भरीत. So these are ingredients. मी इथे एक भरत्याचं वांग घेतलेलं आहे, एक मीडियम साईजचा कांदा, एक छोटा कांदा लसणीचा, 100 ml तेल, 3 हिरव्या मिरच्या, 2 पॅकेट मॅगी मसाला, मीठ, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, राई, जिरं, 1 तुकडा आलं, 5 पाकळ्या लसूण, 5 ते 6 पानं कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वात प्रथम मी वांग्याला कट्स मारून घेणार आहे. असे खोलवर कट्स मारा. नंतर त्यामध्ये लसूण भरायची आहे, एक तुकडा आलं, एक मिरची, असं सगळ्या कट्स मध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. लसूण, आलं, मिरची, आता यामध्ये सगळे आलं, लसूण आणि मिरची भरून झालेली आहे. आता आपण त्याला तेल लावणार. थोडंसं मीठ, मीठ लावून चांगलं रब करून घ्यायचं आहे. आता मी वांग भाजून घेणार आहे. याने वांग्याला स्मोकी फ्लेवर येतो. तसंच दुसऱ्या गॅसवर मी कांदा भाजून घेणार आहे. आपल्याला लसूण पण भाजून घ्यायची आहे, त्यासाठी मी लसणीचा छोटा कांदा घेतलेला आहे. आता वांग परतव. कांद्याची वरची स्किन जी आहे ती पूर्ण करपू द्यायची आहे. कांदा हा भाजून झालेला आहे, मी याला बाजूला ठेवते. वांग भाजून घ्यायचं आहे. वांग पूर्णपणे नरम होऊ द्यायचं आहे. आता मी लसूण भाजणार आहे.
आता वांग हे शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता याची स्किन पूर्णपणे मेल्ट झालेली आहे। मी याला बाजूला ठेवते थंड होईपर्यंत। आणि मी आता कांदा थंड झालेला आहे, याला बारीक कापून घेणार आणि त्याचबरोबर लसूणही सोलून घेणार आहे। आता वांग थंड झालेलं आहे। पहिलं मी यातले मिरची, आलं आणि लसूण काढून घेणार आहे। आता आलं, लसूण आणि मिरची ही बाहेर काढली। आता ती मी मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घेणार आहे। त्याचबरोबर हे भाजलेले लसूणही मी त्यात टाकून त्याची पेस्ट करून घेणार आहे। आलं, लसूण, मिरचीची पेस्ट तयार आहे। आता मी वांग सोलून घेणार आहे। हे बघा, वांग परफेक्टली कुक झालेलं आहे। त्यानंतर वांग सोलून झाल्यावर याला आपण कट करणार आहोत। वांग हे सोलून झालेलं आहे। आता मी याला बारीक कापणार आहे। याचा जो वरचा भाग आहे तो आपण वापरणार नाही आहोत, सो याला साईडला ठेवते आणि वांग बारीक कापून घेणार। आपल्याला खिमा टाइप वांग कापून घ्यायचं आहे। वांग बारीक कापून झालेलं आहे। याला आता मी फोडणीला देणार। सो त्यासाठी प्रथम पॅन गरम करा, त्यात तेल 3-4 चमचे तेल टाकून घ्या। तेल तापलेलं आहे, यामध्ये मी राई, मस्टर्ड सीड्स, जिरं, कढीपत्ता, आला, लसूण, मिरचीची पेस्ट, टाकून चांगले भाजून घ्या। नंतर त्यात हा भाजलेला कांदा, टाकून लाल होईपर्यंत चांगला परतवून घ्या। कांदा लाल झालेला आहे। आता मी त्यात मीठ, हळद, लाल तिखट, एक पॅकेट मॅगी मसाला। जर तुमच्याजवळ मॅगी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि लिंबूही यूज करू शकता। चांगलं परतवून घ्या। त्यानंतर त्यात कोथिंबीर थोडीशीच टाकलेली आहे। नंतर आपल्याला गार्निश करण्यासाठी मी क्रीम दिलेली आहे।
बारीक कापलेलं वांग, त्यामध्ये आता उरलेला मॅगी मसाला, टाकून मंद आचेवर शिजवून घ्या. 5 ते 10 मिनिट मंद आचेवर शिजवल्यावर याला असं तेल सुटतं. आता आपलं भरीत खाण्यासाठी तयार आहे.